वाचनाने माणसात वैचारिक प्रगल्भता येते. प्राचार्य श्रीकांत बोधे. युवकांनी समाजाची गरज ओळखून काम करावे. सभापती CM पाटील. कर्मवीर यांचे कार्य जातीभेद नष्ट करणारे प्राचार्य तुकाराम मस्के. शिवाजी विद्यापीठात 15 नोव्हेंबर पासून राज्य महिला आरोग्य हक्क परिषद. दुष्काळी गावांमध्ये संबंधित यंत्रणांनी समन्वयाने, कार्यक्षमतेने व संवेदनशीलपणे काम करावे. जिल्हाधिकारी वीणा काळप. मराठा आरक्षणासाठी 15 नोव्हेंबर रोजी बैठक. उमेश पवार. येत्या 15 दिवसात मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मोबाईलच्या नादामुळे शाळकरी मुलाची गळफास घेऊन आत्महत्या. भारतात मिळणारे केशर निकृष्ट दर्जाचे. संशोधनात बोगसपणा उघड. स्मार्ट सिटीच्या संचालक मंडळावर केंद्र सरकारतर्फे राहुल कपूर यांची नामनिर्देशित संचालक पदावर नियुक्ती. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात ठाणे जिल्ह्याचा विचार करणार रावसाहेब दानवे. विरोधक एकसंघ राहिल्यास देशाचे चित्र बदलेल. खासदार शरद पवार. लोकसंघ मोर्चाच्या वतीने येत्या 21 नोव्हेंबरला आझाद मैदानात 20,000 शेतकऱ्यांचा मोर्चा. अनंत कुमार यांच्या निधनानंतर नरेंद्र सिंह तोमर यांची संसदीय कामकाज मंत्री म्हणून निवड.